नमस्कार, तुमचं AR क्रिएशन मराठीमध्ये स्वागत आहे। आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत गौरींना साड्या कशा नेसवायच्या। तर हा आहे गौरींचा बेस। हा एक स्टँड असतो, याच्यावर आपण याला धड म्हणतात, याच्यावर आपण धड लावतो हे अशा प्रकारे। याला साडी नेसवली जाते आणि ह्याच्यावर आपण लावतो मुखवटा। तर आपल्याकडे दोन प्रकारच्या गौरी असतात, तिला म्हणतात ज्येष्ठ गौरी, तिला म्हणतात कनिष्ठ गौरी। एक गौरी असते उंच आणि एक गौरी असते लहान। तर आज तुम्हाला अंकिता दाखवणार आहे की त्यांना साड्या कशा नेसवायच्या व कसं छान त्यांना तयार करायचं। तर अंकिता सुरू करूया। गौरींसाठी इथे दोन साड्या आणल्या आहेत, त्या कोऱ्या साड्या आहेत। एक आहे मस्त अबोली रंगाची साडी आणि एक आहे निळ्या रंगाची साडी। ठीक, पहिले निळी घेऊया, मोठीला निळी छोटीला अबोली। ह्या आहेत आपल्या निऱ्या। आता हे बघा, आपण हा जो पदर आहे तो आता आपण डोक्यावरही घेऊ शकतो छानपैकी, किंवा तुम्हाला हा खांद्यावरही घेऊ शकता किंवा तुम्ही सोडवू शकता। आता पुढे आपण यांना दागिने घालूया आणि अशा प्रकारेच आपण दुसरी कनिष्ठ गौरी पण आपण सजवून। आता आपण घालणार आहोत गौरींना कंबरपट्टा। हे कंबरपट्टे जे आहेत ते आम्ही खास नगरवरनं मागवलेले आहेत। आता अंकिता, तू सांग, तू काय काय त्यांना तयार केलेलं आहे? आपण माळा घातलाय, मंगळसूत्र घातलंय, कंबरपट्ट्या लावलाय आणि नथ घातली। वा, खूप छान, मस्त। आता काय करायचं, आपल्या गार्डनला जायचं, कळलं का ग? आणि तिकडनं खडे उचलून आणायचे आणि त्याची आपण स्थापना करणार। ते आपले ज्येष्ठ गौरी आणि कनिष्ठ गौरी। मग चला चला, चार घे, चार चार, दोन तू दोन ती। वाव, चला या। आपण दगड घेतले आहेत। आता हे खडे जे आहेत ते आपण घेऊन घेऊया, ती स्थापना करू। चला गौरी, चला बोला। ते कुठे गौरी आहेत ना, त्या उभ्या गौरी असतात। तर एकीच्या पोटात करायचं असतं आहे आणि एकीच्या पोटात करायचं असते गौरी। आता आपण गौरींना आणायला सुरुवात करूया।